ये है आदिति, इसके पापा कूली है और ये स्कूल के लिए 7 किलोमीटर चलती है एंड येट शी रिसेंटली गॉट सिलेक्टेड फॉर अ नासा टूर. तुझ्या शाळेचं नाव काय बाय? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुडगाव. तुझ्या पूर्ण खानदानातली पहिली मुलगी असेल जी अमेरिकामध्ये चालली आहे. वाटलेलं कधी ट्युशन कुठून सुचलं हे सगळं? माझ्या पप्पाकडे. का? कारण स्वप्न आहे त्यांचं, मी कोणीतरी मोठं व्हावा आणि उंच शिखरावर जावं. जसं ते हमाली करतात तसं मी करू नये. माझंही स्वप्न आहे की माझ्यामुळे माझ्या वडिलांची मान खाली गेली पाहिजे. आम्ही आता नासामध्ये जाऊन तू काय करणार? शोध त्यांनी जे लावले ना त्याची माहिती घ्यायची. वर्ल्ड आपलं नाव होतं तर आपल्याला या जगात व्हॅल्यू आहे. आज नाव मोठं झालं, उद्या त्याला खाली झालं, विसरले आपल्याला दुनिया. या जगाला तुला एक प्रश्न विचारायचा असेल, तो काय असेल? एवढंच की मुलींना शिकवा, मुलींना घडवा. तर मुलं करू नका.